औसा मतदारसंघाचे भाजप आमदार अभिमन्यू पवार यांनी आमदार अमित देशमुख यांना खोचक इशारा दिलाय। तुमचा उमेदवार टँकर माफिया आहे। मी सीएमओ ऑफिसला 5 वर्ष काम केलंय। तुमचं सगळं मला माहिती आहे। माझ्यावर टीका करताना विचार करून करा, अन्यथा तुमचं सगळं उघडं करावं लागेल, असा स्पष्ट इशारा आमदार अभिमन्यू पवार यांनी अमित देशमुख यांना दिलाय। आम्ही दिलेला उमेदवार गुत्तेदार नाही, पण तुम्ही दिलेला गुत्तेदार टँकर माफिया आहे हे लक्षात घ्या। त्यामुळे आम्हाला बोलता खूप येतंय। आता ते भैया उरले बोलतील, पण आम्हाला कृपया बोलायला लावू नका भैया साहेब। आम्ही तुमचा सन्मान केला, कधी बोललो नाही। पाटील साहेब जरा खाजगीत सांगा। मला तर खूप, मी सीएम ऑफिसला 5 वर्ष काम केलंय, काय माहित नाही मला काय माहित नसेल सगळ्याच, मला बोलायचं नाहीये। पण आता बोलले तर मी सगळेच काढेन। त्यामुळे माझ्यावर टीका टिप्पणी करताना विचार करून टिप्पणी करावी, अशी विनंती आपल्या माध्यमातून माननीय अमित भैया देशमुखांना मी करतो।